नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण बनवणारे आप्पे बनवण्यासाठी मी घेतलेली हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि रेशनचा तांदूळ। मी घेतलेला 1 वाटी हरभऱ्याची डाळ, 1 वाटी उडीद डाळ आणि 2 वाट्या तांदूळ। अशा प्रमाणात कमी सामानात ही सोपी साधी पद्धत आपण बघणार आहे। त्यासाठी मी त्याच्यात टाकलेले पाण्याने आपण पूर्ण तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे। स्वच्छ तांदूळ मी धुवून घेतलेला आहे। आता एका पातेल्यात टाकून घेते आणि तो भिजण्यासाठी एकदम आपण स्वच्छ असा धुवून घ्यायचा। एका पातेल्यात टाकून घेते मी आणि त्यात पाणी ओतून ठेवते। पाणी आपण इतकं ओतायचं की तो तांदूळ भिजून वरती असं आपलं 1-2 बोटं असं राहिलं पाहिजे, इतकं आपण त्यात पाणी ओतायचं। यावरती आता मी एक झाकण ठेवून देणार आहे आणि हा बघा, हा तांदूळ मी उन्हात भिजू घातला होता। आता मी 5 घंटे तांदूळ डाळ पूर्ण भिजून दिलेले। आता मिक्सर ग्राइंडरमधून मी हे बारीक करून घेणार आहे। हे बघा, मी एकदम बारीक जितकं होतं होईल तेवढं आपण हे बारीक करून घ्यायचं आहे। हे पीठ एकदम बारीक चिकन असं होईपर्यंत मिक्सर जारमधून काढून घ्यायचं। खूप पाणी घालायचं नाही यात, असं घट्टसरच आपल्याला हे काढायचं आहे पेस्ट याची। आणि पूर्ण जार मी असेच करून घेणार आहे। मी खूप केलं होतं त्यासाठी हे पूर्ण मी काढून घेतलेलं आहे। हे बघा, तुम्ही बघू शकता कसं मस्त झालं आहे। आता मी याच्यात खाता सोडा घातलेला आहे, खाता सोडा, मीठ घातलेलं आहे मी यात चवीप्रमाणे। आणि यात मी घातलेले आता हे ववा आपण ना चवीपुरता यात टाकायचा आणि वव्याने टेस्ट खूप छान लागते। आणि पूर्ण हे मिक्स करून आपण घ्यायचं आहे। आता एक भांडे ना, मी कांदा टोमॅटो घालून पण आपण करू शकतो। मी एक भांड्यात थोडंसं काढून घेतले, काहींना आवडत नाही, कोणी चटणीसोबत खातं आणि कांदा टोमॅटो मिरची यात टाकून घेतली तरी बी आपलं बनलं जातं। हे भांडं माझं जुन्या स्टाईलचं भांडं आहे। आता नवीन पण भांडे बाजारात आलेले आहेत। हे बघा, मी याच्यात आता तेल टाकून घेतलेलं आहे थोडं आणि ही पेस्ट केलेली आपण ही याच्यात टाकून घ्यायची। यात पण खूप भारी होते, आम्ही 2-3 वर्षापासून याच्यातच बनवतोय। आता नवीन पण भांडे मार्केटमध्ये आलेले आहेत, आपण त्याच्यात पण बनवू शकतो। मी याच्यात झाकण ठेवलेले आहे, ते शिट्टीवाले आणि अशी काच आलेली त्याला, ते बघा किती फुलून वर आलेले ना। आता आपण ते पलटून द्यायचे। कलर पण इतका सुंदर आणि परफेक्ट। काही जण यात मेथीदाणे पण घालतात कलर येण्यासाठी। आणि आप्याबरोबर आहे ना भाजी, नारळाची चटणी बिटणी आपण